दिला आणि ते स्वतः बसले. स्वामींचं सगळं निज वास्तव्य सगळं इथेच होतं. 16 1878 साली स्वामींची समाधी होती. श्री स्वामी. नमस्कार, मी शुभांगी. आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला गुड मॉर्निंग, कारण सकाळचे आता वाजले आहेत 5. थांबा दाखवते. 5 वाजलेत राईट. इकडे यांनी आरू आणि पिलू सगळेजण रेडी झालेले आहेत, तयारी झालेली आहे. आता आम्ही निघालो आहोत अक्कलकोटला दर्शनासाठी, कारण सकाळीच लवकर निघालोत. ऊन असतं ना त्याच्यामुळे, आणि जायला 2-2.5 तास लागतात. चला तर मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला भेटते. सकाळी 5 वाजता निघालं, सगळं अंधार आहे. गोडगोडचं स्टँड आले, बस स्टँड. आता आम्ही निघालो तुळजापूरला आणि तिथून मग अक्कलकोटला निघालो. तुळजापूर आहे तुळजापूरपासून नळदुर्ग रोडवर 3.5 किलोमीटर अंतरावर उजव्या बाजूला एक पाटी लागते आणि तिथूनच अक्कलकोटला जाण्यासाठी मार्ग आहे. आणि अक्कलकोट 64 किलोमीटर आहे तिथून. आम्ही आता त्याच मार्गे अक्कलकोटला निघालो आहोत. आता आम्ही घरून निघालो होतो तेव्हा पहाटेचे 5 वाजले होते आणि जवळजवळ तुळजापूरच्या पुढे आल्यानंतर उजळलं होतं, म्हणजे उजेड पडला होता आणि सकाळ झाली होती. तुम्ही बघू शकता. आणि सकाळची वेळ होती त्यामुळे खूप थंड आणि खूप शांत आणि प्रसन्न असं वाटत होतं प्रवास करताना. आता आम्ही आलो आहोत इटकळमध्ये. इटकळपासून जो समर रोड जाते तो अक्कलकोटला आलो होता. तर इटकळमध्ये इथून अक्कलकोट साधारण 34 किलोमीटर आहे. आणि नाश्ता करण्यासाठी थांबला होता आम्ही. भूक लागली त्याला झोप लागली, ते झोपलं होतं गाडीवर. आणि पहाटे सकाळी 5 वाजता घरून निघाल्यामुळे आम्ही काही खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही इटकळमधील एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी किंवा नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. या इथे आरू आणि ध्रुवासाठी आम्ही चहा मागवला होता, चहा बिस्किट खाण्यासाठी. सुशीला आणि दोघं बिस्किट खायले. आपल्याला घरून येऊन 1.5 तास झाला बघा इथपर्यंत. आमचा नाश्ता करून झालं आणि आम्ही अक्कलकोटकडे जाण्यासाठी निघालो होतो. सकाळची वेळ होती आणि आज जास्त ऊनही नव्हतं. आता आम्ही आलो आहोत जवळपास अक्कलकोटच्या 2 किलोमीटर आहे अक्कलकोट. गाडीवरती बसून कंटाळा आला म्हणून थोडंसं थांबलो तिथे. आरू आणि ध्रुवाचं फोटो सेशन चालू आहे. पप्पा फोटो काढते आहे ना. पिलू कुठे जायचं आपल्याला? श्री स्वामी समर्थ. चला मंदिरात जायचं आपल्याला. 2 किलोमीटर तर फक्त राहिला अक्कलकोट. आणि आज जास्त ऊन पण नाही, आभाळ आल्याचे आणि की नाही. चला आता आम्ही निघतो. बसा. चला होत मंदिराकडे. हा जो रस्ता जातो अक्कलकोट मंदिराकडे जातो. आणि आम्ही सरळ स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी मठामध्ये त्यांचं दर्शन समाधीचं घेण्यासाठी, आणि चोळप्पा महाराजांचं घर आहे या इथे निघालो आहोत. आम्ही आलो आहोत महाराजांच्या समाधी मठामध्ये. चप्पल घ्या काढून. घे आरू. ते राहत होते ते
हेच रथ रायगड इथं बाजूला आहे छोळा पंचवाडा. आहे का? आहे का? जाऊ देतात का? हा मी गेलं आहे स्वामी आपल्याला वस्तू. इथेच समाधी घेतलेली महाराजांनी. पाठीमागे इथं जायचं. मोठ्या दरवाजामध्ये आत बघितलं ना चौकट आहे. हा. गाभारात तिथं समाधी आहे. रायाचं तिथं बाजूला दोन पाठीमागे. जोडीचे घर आहे बघा तिथं बघण्यासाठी. हो. खूप दिवसापासून आतुरता होती महाराजांच्या मूळ समाधीचं दर्शन घ्यायचं. तो आज दिवस आला आणि आम्ही स्वामी समर्थ महाराजांचे जे परमभक्त आहेत चोळप्पा महाराज यांच्याच घरी स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली. या इथे आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत. खूप छान आणि खूप मस्त वाटत होतं. मी पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं आणि आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश केला. तुम्ही बघू शकता या इथे अशा प्रकारचं महाराजांचं सुंदर असं समाधी मठ आहे आणि सर्व स्वामी समर्थ महाराजांचे भक्त जे आहेत ते महाराजांच्या दर्शनासाठी आलेले होते. आम्हीही दर्शन घेण्यासाठी या इथे आलो आहोत. तुम्ही समोर बघू शकता हे जे दगडी बांधकाम आहे ते महाराजांनी स्वतःच्या इच्छेनुसार आणि स्वतःच्या मनाप्रमाणे त्यांना पाहिजे तसं समाधी घेण्यापूर्वीच बांधून ठेवलं होतं. आणि समोर फोटो दिसत असेल तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा. अतिशय सुंदर आणि खूप छान असं वाटत होता. असं वाटत होतं की त्या मठामध्येच मंदिरामध्येच बसून राहावं. या इथे महाराजांच्या पादुका आहेत. या इथे देखील आम्ही महाराजांच्या पादुकाचं दर्शन घेतलं आणि पूर्ण जीवनाचं सार्थक झाल्यासारखं असं वाटत होतं. खूप छान आणि शब्दातही सांगता येत नाही असं त्यावेळी वाटत होतं. कसे बेसन लाडू प्रसाद म्हणून यार बस आरू जाऊ वाटत नाही. पेलो राहायचं का इथंच मंदिरात अक्कलकोटला. स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीचं आतमध्ये दर्शन घ्यायचं असेल तर जे अभिषेक करतात त्यांनाच फक्त आतमध्ये एंट्री आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचा हा फोटो आहे आणि चोळप्पा महाराजांच्या घरीच स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली. आणि आमचं दर्शनही खूप छान झालं आणि खूप मनाला शांतता लाभल्यासारखं वाटत होतं. इतकं प्रसन्न असं कधीच वाटलं नव्हतं. इतकं शांत आणि खूप मस्त वाटत होतं. मठामध्ये या इथे जे स्वामींचे भक्त आहेत ते स्वामींचा अभिषेक करत आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि काही स्वामी भक्त आहेत ते महाराजांचं जप नाम स्मरण करत बसले आहेत. आधी मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे परमभक्त चोळप्पा महाराजांचा फोटो, त्यानंतर महाराजांचे अनेक फोटो मंदिरामध्ये लावलेले आहेत. खूप छान आणि सुंदर असा स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. हे स्वामी समर्थ महाराजांचं शेजघर आहे. या इथे तुम्ही बघू शकता. हे महाराजांचं शेजघर आहे. या इथेच महाराज आराम करायचे. या इथे येणे आणि दर्शन घेणे हे देखील खूप पुण्याचं काम आहे. आजचा दिवस आमच्यासाठी खूप चांगला आणि आयुष्यभर लक्षात राहणारे असे हे अनुभव आहेत.
जे की आज आम्ही अनुभवले आहेत. महाराजांच्या पादुका, त्यानंतर त्यांचं जे शेजघर होतं त्या तेथील दर्शन घेऊन तर धन्य धन्य झाल्यासारखं वाटत होतं. खूप वेळ आम्ही शेजघरामध्येच थांबलो होतो. हे सर्व अनुभव आणि जे डोळ्याला दिसते ते सर्व महाराजांचे फोटो, त्यानंतर त्यांच्या पादुका असे सर्व डोळ्यामध्ये व मनामध्ये साठवून ठेवाव्या अशा ह्या सर्व गोष्टी आज आम्ही अनुभवल्या. आणि महाराजांचं शेजघर आणि समाधी मठामधून निघण्याचा मोह आम्हाला आवरेनाच गेला होता. त्यामुळे आम्ही बराच वेळ तिथे थांबलेलो होतो. जे आरू हात लावू मारत नाही, जा घाबरत नाही, जा वरती. गाईला सर्व परिसर चोळप्पांचा वाडा आहे. महाराजांनी इथे 21 वर्ष वास्तव्य करून 1878 साली समाधी केली. तर संपूर्ण सगळं बांधकाम स्वामींनी स्वतः त्यांना जसं पाहिजे तसं बांधून घेतलेलं आहे. आतमध्ये शिवलिंग, खंडोबा, मयुरेश्वर, गणेश हे स्वामींनी पाहुणे म्हणून स्थापन करून त्यांना वरचं स्थान दिलं आणि ते स्वतः बसले. स्वामींचं सगळं निज वास्तव्य सगळं इथेच होतं चोळप्पांच्या घरी. 1878 साली स्वामींनी ती समाधी होती श्री स्वामी. महाराजांच्या समाधी मठाचं बाहेरून अशा प्रकारे मंदिर दिसतं, तुम्ही बघू शकता. खूप छान आणि सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. आणि महाराजांच्या खूप साऱ्या मूर्ती या इथे तुम्ही बघू शकता. किती सुंदर आणि मनमोहक आहेत. कितीला आहेत मूर्त्या? 180 रुपये. ह्या का? हां, आणि ती मोठी 400. काशी धुतल्यानंतर ते एक खराब पूर्ण वॉशेबल आहे. तुम्ही आंघोळ घाला किंवा हां. पूर्ण अभिषेक करा, काही होत नाही. पूर्ण वॉशेबल आहे. ह्यावरच्या सगळे वॉशेबल आहेत. जेवढे पण आहेत सगळे मोठे वॉशेबल आहेत. किती मूर्ती असं पाणी